कसे आहात सगळे? मजेत ना? एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज एस बी किचनमध्ये आपण बनवत आहोत खूप मस्त अशी दोडक्याची रसरशीत आणि चमचमीत अशी भरून भाजी. तर ही भरलेली दोडक्याची भाजी तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. ही भाजी खूप मस्त होते, चवीला खूप छान लागते आणि पुन्हा कधी दोडका बनवायचं म्हटलं तर तुम्हाला हीच भाजी आठवेल. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया ही दोडक्याची भरून भाजी बनवायला. तर आपल्याला भरून दोडका बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 2 दोडके घेतलेले आहेत. हे वजनाने साधारणतः 300 ग्रॅम दोडके आहेत. तर या दोडक्यांना आपण किसून घेऊया. म्हणजेच या दोडक्यांचे वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि हे दोडके आता आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर शिरा काढून झाल्या की मग धुवायचे आहेत दोडके आणि असे मध्यम आकाराचे पीस करायचे आहेत. म्हणजे आपल्याला हे दोडके भरून करायचे आहेत तर सोपं जाईल भरून करायला. तर हे असे आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत दोडक्यांचे. तर सगळ्या दोडक्यांचे तुकडे करून झालेले आहेत. या दोडक्यांना आपण मधनं अशा 2 चिरा मारून घेऊया. म्हणजे आपण वांग्याला जसं चिरा मारतो तसंच या दोडक्यांना सुद्धा चिरा मारून घ्यायचे आहेत. आणि इकडे वाटण तयार करायचं आहे. तर आपल्याला दोडका भरून करायचा आहे. तर भरण्यासाठीचं सारण आपण करत आहोत. तर इथे अर्धी वाटी खोबरं, अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर 1 चमचा तीळ, पांढरे तीळ घाला किंवा तिळांची पावडर मी इथे घालणार आहे. तर पांढरे तीळ भाजून मी इथे पावडर करून ठेवलेले आहे. तर ती पावडर घालत आहे. यामुळे भाजी चवीलासुद्धा खूप छान होते आणि भाजी आळून येते. तर ही आपल्याला असं या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर यामधलं थोडंसंच वाटण आपण इथे घेणार आहोत. म्हणजे आपल्याला दोडक्यांना भरण्यासाठी जेवढं सारण लागणार आहे तेवढंच आपल्याला इथे वापरायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे 3 चमचे आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपण मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये हळद पावडर घालायची आहे 1/2 चमचा, मिरची पावडर घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला घालणार आहोत आपण. तर कांदा लसूण मसाला 1.5 ते 2 चमचे घालायचा आहे. हे छोटे चमचे आहेत म्हणून मी ते 2 चमचे घातलेले आहेत. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर याला मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं राहिले. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं कोरडं आहे तर त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे हे मिश्रण मिळून येईल आणि या दोडक्यांमध्ये भरताना बाहेर पडणार नाही दोडक्यांच्या. तेल घालून आपण याला छान मिक्स करून घेतलं. यामध्ये अर्धी पळी तेल घातलेलं आहे म्हणजे अर्धा टेबलस्पून. आणि या दोडक्यांच्या हे आपण चिरा मारून घेतलेला आहे तर या चिरांमध्ये भरायचं आहे. वांगे जसं आपण भरून करतो तसं आपल्याला हे दोडके भरून करायचे आहेत. आणि हे असं दाबून घ्यायचं म्हणजे हे मिश्रण दोडक्याच्या बाहेर येणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथे हे असं आपण भरून घेतलेलं आहे दोडका. अजून एक भरून दाखवते. तर दोडक्याला आपण चिरा मारून घेतलेला आहे. तर खालच्या बाजूने थोडासा दोडका तसाच ठेवलेला आहे. खालपर्यंत आपण चीर मारलेली नाही आहे. आणि असं आपण भरून घेणार आहोत. आणि हे दोडके सगळे आपण असे या पद्धतीने भरून घेणार आहोत. तर दोडके आपले भरून झालेले आहेत. आता आपण लसूण घेऊया. तर आपल्याला फोडणीसाठी लसूण लागणार आहे. थोडासा ठेचून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी तेल घालूया. तर 2 पळ्या तेल घालायचं आहे आपल्याला. आणि हे तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आहे. अर्धा ते पाव चमचा जिरं फोडणीसाठी घालायचं आहे. आणि जिरं छान फुललं की यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. आणि याला थोडंसं परतून घेऊया. लसूण खूप ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही आहे. थोडासा कच्चाच ठेवायचा. आणि यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. 1 काडी लसूण घातलेली आहे. आणि हे दोडके यामध्ये हे अलगद सोडायचे आहे. एक एक करून आपण दोडका सगळीकडे ठेवून घेतलेला आहे. तर तेलामध्ये असे दोडके आपल्याला सगळे ठेवून घ्यायचे आहेत.
हा असं व्यवस्थित तेलामध्ये प्रत्येक दोडक्याला तेल लागलं पाहिजे असं ठेवलेलं आहे. आणि याला झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी मंद आचेवरती आपण याला वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. आणि हे दोडके आपण फक्त थोडेसे पलटी करून घेणार आहोत, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण या दोडक्यांना वाफवून घेणार आहोत. तर हे दोडके असे पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. सगळे दोडके असे पलटी करून घेतलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे दोडके असे वाफवायला ठेवून देणार आहोत. तर याला झाकण ठेवून आणखी 5 मिनिटं आपल्याला असं मंद आचेवरती ठेवून द्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती आपण हे दोडके पुन्हा एकदा चांगले वाफवून घेतले. आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालू शकता यामध्ये. तुम्हाला जर दोडक्याची भाजी खूप पातळ बनवायची असेल तर तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता. आणि जर तुम्हाला थोडंसं लपतपीत ठेवायचं असेल, मसाला ठेवायचा असेल, तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमीसुद्धा ठेवू शकता. तर याला आपण उकळी येऊस्तोपर्यंत झाकून शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे उकळी आलेली आहे. आणि झाकण काढून याला थोडंसं मिक्स करायचं आहे. दोडक्याला जास्त हलवायचं नाही आहे, कारण यामधला मसाला बाहेर पडला नाही पाहिजे, म्हणून आपण याला जास्त हलवत नाही आहे. आणि याला असंच आपण शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि कमी गॅसवरती आपण या दोडक्यांना मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त तर्री आलेली आहे दोडक्यांना. आणि हे दोडके छान शिजलेले सुद्धा आहेत. तर यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आणि हे दोडके आपले तयार झालेले आहेत. तर मस्त चमचमीत आणि रसरशीत असं हे भरलेलं दोडकं आपलं बनवून तयार झालं आहे, सर्व केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूपच मस्त चमचमीत रसरशीत आणि झणझणीत अशी ही भरलेली दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. भरलेली दोडक्याची भाजी बनवून तयार आहे. खूप मस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. दोडका तुम्ही भरून नक्की बनवून पहा. तुम्ही एकदा ही दोडक्याची भरून भाजी बनवली आणि खाल्ली तर तुम्हाला पुन्हा पुन्हा हीच भाजी अशी दोडक्याची भरून भाजी बनवायची आठवण होईल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि ही रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.